हे आहेत मालक. काय म्हटलं दादा नाव तुमचं? सुभाष वाटसर. सुभाष वाटसर म्हणून आहेत. त्यांना सकाळी 3 वाजता हा साप दिसला होता. 4:15ला मला फोन आला आणि आता जवळपास 5 वाजलेत. 5 वाजता या सापाला सक्सेसफुली रेस्क्यू करण्यात आलंय. काय कसा दिसला तुम्हाला साप? इथं झोपलेलं होतं कुठे? मी झोपलेलो होते. इकडून तो आवाज म्हणजे असा आवाज आला. मला वाटलं सरपच आहे. मी उठलो तर तो सरळच इकडे गेला. मी त्याच्यावर लक्ष ठेवून जाते कुठे. मग यायला उठवलं घरच्या यायला. मग त्याला सांगितलं इथं बसला. नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलो आहे सोनाटी गावामध्ये, तालुका मेहकर. त्यांच्या घरामध्ये साप निघाला आहे. दिसतंय का? नाही, तो पलीकडल्या साईडलाच आहे. इकडे खेळला येतो. माझ्या घरून जवळपास 35 ते 40 किलोमीटर दूर. नागच आहे. नाग आहे, नाग. देख सकते हो दोस्तों, यहाँ पे एक इंडियन स्पेक्टेकल कोबरा बैठा हुआ, भारतीय नाग. नहीं, मोठी लागते. मोठी आहे का? ठीक आहे तिकडे. धुवायचं रे. सारखी ते मोठी नाही का? मोठी इथं पाय बाय शो व्हायचे. मोठा आहे सर. बांधलेलं आहे का? बांधलेलं आहे का मकर? हे ओढलंय तुमचं? बघू शकता मित्रांनो, तो बसलाय नाग. गुन्हा बघू शकता मित्रांनो, हा आहे इंडियन स्पेक्टेकल कोबरा, भारतीय नाग, विषारी साप. जे आता आपल्या घरात उंदरं असल्यामुळे उंदरं खायला असे साप घरात येतात. ते बरणीत झाकण उघडून ठेवा. इथे झाकण ठेवा. तिथे
सरळ बघा, सरळ. दाबण नाही, एक अगरबत्ती घ्या दादा जाळून. अगरबत्ती आहे. झालाय मित्रांनो सक्सेसफुली रेस्क्यू. लवकरच याला याच्या नैसर्गिक अधिवासात, ते इकडे बघा तुम्ही, जंगलात सोडून देण्यात येईल. काळजी अशी घ्यायची दादा की फक्त घरात जर उंदरं जर असतील तुमच्या, तर घरात हे उंदरं खायला साप येणारच. बाकी आपण दुसरं काही करू शकत नाही, कारण सापाचं आणि माणसाचं दुसरं काही नातं नाहीये की जेणेकरून तो तुमच्या घरात येईल. फक्त आपल्या घरातले जे काही उंदरं आहेत, हे उंदरं खायला साप घरामध्ये येईल. चला बरं आहे झालं ते कॉटवरही तुम्ही झोपलेले होते, कारण काय नॉर्मली साप असा डायरेक्ट कधी चावत नाही. जर त्याच्या अंगावर जर पाय पडला किंवा तुम्ही झोपेत आहे आणि त्याच्या अंगावर जर हात पडला तर साप चावतो. नाही तर समोर 12 असल्यानंतर वाजतापासून जागीच होतो ना, 2-4 वेळेस इथून गेलो, कारण ती लहान मुलगी आली, तिचा काम दुखत होता. आलाच कोणी एवढं म्हणजे कोणी आला नाही, जागा हिच्या हातूनच आला तो. इथे फटीतनं दरवाजाला फटी ठेवायच्या नाही, नाही त्या फट्टीतूनच आला तो. फटीतून मध्ये आला असं. याच्यातून आला इकडे गेला होता, असता ना. समोरचा दुर्गा पक्का आहे मग. नाही त्या असं- त्यांच्या घरातही कुठून तरी घुसला असेल आणि कुठेतरी जागा असेल त्याशिवाय जमतच नाही. काल जर दिवस येला असेल तर नाही नाही नाही, त्याचं हादर ते- लवकर असतं, ते- मागून ते- आता हे जे साप आहेत ना, जे विषारी साप आहेत, म्हणजे नाग झालं, घोणस झालं, मण्यार झालं, हे जे विषारी साप आहेत हे रात्री ऍक्टिव्ह होतात, रात्री बाहेर निघणारे साप आहेत. त्याच्यामुळं दिवसा म्हणजे एखाद्या वेळेला असंही असू शकतं, मग आधीपासून जर येऊन बसलेलं असेल तर ते सांगता येत नाही, नाही. नाही, मागून लय झाडतं तर आहे ना. याच्यावर मांजर आम्ही ना- 3 वाजतापासून उड्या मारायचं, इकडं पळी पत्रावर वरून. आणि कुठेतरी असेल फट वगैरे. नाही बाहेरच्या चौकात आहे काय ना, बाहेरचं गेटच आहे चिमणीचा. बाबा. पण आता बाहेरच्या आहेत ना ते ते- बरं, ठीक आहे. ह्याच्यापुढे काळजी ही घ्या की जे काही तुमच्या घराला कुठे ज्या फटी वगैरे ज्या आहेत ना दरवाजाला झोपताना, तिथं पोते वगैरे व्यवस्थित लावून घ्यायचे. हे बघ, आता मी याच्यात येऊ शकेल का? पण येऊ शकतो ना खालून, इकडची साईडची आहे ना पट्टी, त्याला एवढी बस झाली, खूप मोठी जागा झाली. आता समोरून कुठून येईल मग? वर आहे ना गज होते. बाबा, या अशी खिंडी आहे. नाही, काही आहेच नाही. येते यातून येते येऊ शकते का? आणि ते गज समोर वर जायला. ते तसं आहे. बरं तिथं झोपेल होते ना मग हे तिथं बी झोपेल असं काय म्हणते? नाही, पण ठीक आहे, काळजी घ्या. आणि जर खाली जर जमिनीवर झोपत असाल तर मच्छरदाणी लावून झोपा, म्हणजे एक तर मच्छरांपासूनही रक्षण होतं आणि सापांपासूनही रक्षण होतं. ही गोष्ट झाली, लवकर त्याच्याकडे लक्ष गेलं, साप आहे लक्षात आल्यामुळं त्याचाही जीव वाचला आणि तुम्हालाही काही धोका झाला नाही. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.